बातमी आहे नवरात्र उत्सवानिमित्ताने आयोजित केलेल्या दांडिया प्रशिक्षणाची। आपला आवाज आपली सखी व नगरसेवक शशिकांत कदम पिंपळे गुरव यांच्या संयुक्त विद्यमाने सभासद महिला व मुलींसाठी दिनांक 14 ऑक्टोबर 2023 व 15 ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये कृष्ण मंदिर जवळकर नगरमध्ये पिंपळे गुरव या ठिकाणी मोफत दांडिया प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते। या प्रशिक्षणामध्ये पिंपळे गुरव व सभोवतालच्या परिसरातील अनेक महिला व मुलींनी सहभाग घेतला। महिलांना दांडिया प्रशिक्षक माधुरी निकम यांनी केले। या कार्यक्रमाचे नियोजन विभाग प्रतिनिधी रुपाली पवार यांनी केले। महिलांसाठी मोफत दांडिया प्रशिक्षण आयोजित केल्याबद्दल उपस्थित महिलांनी आपला आवाज आपली सखी व नगरसेवक शशिकांत कदम यांचे आभार मानले। पाहूयात।